डाळिंब्याची उसळ बघतो आहोत आपण। डाळिंब किंवा कडवे वाल मालवणी पद्धतीची मालवणी उसळ आपण पाहणार आहोत। डाळिंबे म्हणजे आपले वाल कडवे एक रात्र भिजत घातले आणि 2 दिवस छान कपड्यात बांधून ठेवलेत आणि बघा छान असे मोड आलेत, साफ करून घेतलेत। आता ह्याला आपल्याला मालवणी पद्धतीने बनवतोय, त्यामुळे मालवणी वाटण मी त्याचा व्हिडिओ ऑलरेडी शेअर केलेला आहे यूट्यूबला, मी लिंक शेअर करते। पण तरी पण मी परत एक वाटप सिंपल वाला दाखवते। त्याच्यामध्ये मी गरम मसाले घेतले नाहीयेत, कारण जो आता मी मालवणी मसाला बनवला आता त्याचा पण व्हिडिओ मी शेअर केला, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी गरम मसाले आहेत, नवीन मसाले आणि एक अप्रतिम स्वाद आहे। म्हणून ॲडिशनल गरम मसाले टाकून त्याचा स्वाद अति ओव्हर नाही झाला पाहिजे, म्हणून मी अजिबात गरम मसाले न घेता वाटण तुम्हाला दाखवते आहे। सिंपल ओलं नारळ 1 वाटी, कोथिंबीर थोडीशी, गावठी लसूण आहे, पाकळी सकट घेतले, छोटी असल्यामुळे सोलत बसायला त्रास होतो आणि पाकळी सकट घेतली तर त्याचा स्वाद अजून वाढतो। आलं साधारण 1-1.5 इंच, 1 अख्खा कांदा। आता हे छान आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत। मालवणी वाटण सिंपल वाला आपण बघतो, हे तुम्ही मटणासाठी वापरू शकता, तुम्ही इतर कोणत्याही उसळ भाजी, रस्सा भाजी, चिकन सगळ्यासाठी तुम्ही वापरू शकता, पण ह्याला मालवणी मसाला असेल तरच स्वाद येणार। अदरवाईज थोडे गरम मसाले घरात जे डब्यात असतील ते तुम्ही ऍड करा, नाही केले तरी चालतील। धना जिरा पावडर आणि मालवणी मसाला तरी सुद्धा स्वाद वाढणार। आता आपण एकीकडे मी कढई ठेवली आहे, आपलं वाटण परतून भाजून घ्यायचं छान लाल रंगावर। ऑइल साधारण 1 चमचा, लसूण कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे। कांदा गुलाबी रंगावर झाला, थोडंसं मीठ, आलं, कोथिंबीर, आणि आता आपले ओले खोबरे लाल रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचं आणि मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत। आपलं वाटण मऊ, आपलं वाटण तयार आहे। त्याच्या डाळिंब्यामध्ये कोण बटाटा घालतात, शेंगा घालतात, ऑप्शनल, तुम्हाला काय हवं, वांग घालतात, म्हणजे त्याच्यातही डाळिंब्याच्या भाजीतही बरेचसे प्रकार आहेत। सुकी करतात हिरवी मिरची घालून, पिवळी भाजी, त्या भाजीमध्ये पण असे बरेच वेगळे प्रकार करता येतात। आपण एक बघू। आता सिंपल डाळिंब्याची आपण मालवणी उसळ बघतो। आपलं वाटण रेडी आहे, मिक्सरमध्ये आता आपण वाटून घेऊया। 1-2 मिनिटं थंड झाल्यावर आपण वाटून घ्यायचं, खूप काळपट नाही करायचं आपल्याला वाटण, थोडं असंच नुसतं परतून घ्यायचं आहे। रेडी आहे। आपण वाटण भाजलं त्याच कढईमध्ये पावटे टाकणार आहोत। पावट्याबरोबर आंबट काही टाकायचं नाही, नाहीतर पावटे शिजत नाही। एक उकळी आल्यानंतर टोमॅटो, चिंच, कैरी, म्हणजे बरेच प्रकार आहेत। आंबट थोडंसं गोड आंबट पावट्याची भाजी खरं छान लागते। काळी मिरी, राई अर्धा चमचा, राई छान तडतडली की जिरे, एक बारीक कांदा चिरून घेतला, एक टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली, जिरे। पावट्याच्या भाजी बरोबर आहे ना, म्हणजे डाळिंबे म्हणा, आम्ही मालवण्यात तर पावटेच बोलतो। कढी पाहिजे, कढी राईस, तो अप्रतिम टेस्ट लागते ना। कांदा, टोमॅटो आत्ता नाही टाकत आहोत आपण, कांदा, मीठही पावट्याच्या भाजीला शेवटी टाकतात डाळिंब्याच्या उसळीत। मालवणी मसाला अर्धा चमचा, नवीन केलेला तिखट आहे त्यामुळे अर्धा चमचाच वापरते, तुम्ही आवडीनुसार वापरा, आवडीनुसार मालवणी मसाला वापरा। कोथिंबीर थोडी आणि आपले डाळिंबे, आणि हे बारीक गॅसवर एका वाफेवरती एक साधारण 2 मिनिटं
अर्धे कच्चे शिजवून घ्यायचे, मग आपण टोमॅटो आणि वाटण ॲड करणार आहोत. एक 2 मिनटं मस्त वाफ काढून घेऊया. जरा अर्धे कच्चे बऱ्यापैकी शिजले की आपण वाटण टोमॅटो वगैरे सगळं ॲड करायचं, कारण वाल पूर्ण पटकन शिजतात आणि जास्त शिजवले तरी त्याचे पेस्ट होऊ शकते. त्यामुळे अगदी 1-2 मिनिटांनी झाकण काढून उघडून बघा कितपर्यंत शिजले. साधारण 2 मिनिटांनी जस्ट दाबून बघूया. हां, बऱ्यापैकी अर्धा कच्चा आपला शिजला आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो आणि आपलं मालवणी वाटण, मीठ लास्टला, आत्ता नाही. आणि घट्ट पातळ किती हवं त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. थोडं पाणी ॲड करते आणि आता झाकण ठेवून भाजी आपली छान शिजवून घ्यायची 2 ते 3 मिनटं. म्हणजे टोमॅटो आतमधला चांगला शिजला पाहिजे. परफेक्ट आपली डाळिंब्याची उसळ रेडी आहे. डाळिंबे जास्त नाही शिजवायचे, नाही तर एकदम पिठासारखे होतात. मीठ चवीनुसार, गूळ थोडंसं घालणार आहोत अगदी नावाला. चिंच ॲड करू शकता, जर आंबट तिखट अजून हवी असेल तर चिंच घालूनही आपण बघणार आहोत, पण वेगळी नंतर पद्धत बघू. आता ही टिपिकल मालवणी पद्धत ज्याच्यामध्ये टोमॅटो घालतात, वरून कोथिंबीर. आता आपण गूळ आणि मीठ आपलं ॲड करायचं. गूळ अगदी नावाला, मीठ चवीनुसार. छान आपली डाळिंब्याची उसळ रेडी आहे. गार्निशिंगसाठी कोथिंबीर. डाळिंब्याची उसळ रेडी आहे.